रावस कधी कालचा येतं इथे. किती 1.5 किलोचा होता ना हा. कसा किलो? 750. 750 काका. आता दुपारी 2:30 वाजेपर्यंत ना 2 वाजेपर्यंत जरा भाव कमी होते. आता 250 रुपये कोलबी आहे, दुपारी 150 रुपये, पण काल 50 रुपये 100 रुपये बल्ला होता. आता कोलबी 400 बोलतोय. टायमिंग काय आहे मच्छीचं येण्याचं? इथं 5 वाजल्यापासून आज 3 वाजेपर्यंत 3-4 वाजेपर्यंत गिराक होईल. हां, का संध्याकाळी देव जातील ना, मग लोक कशी घेऊन ठेवतील. हो असं पाण्याविण्यावर नाही ना मच्छी? नाही, रोज. हे आता सांगू इथशी सध्या तिथं जेठी होईपर्यंत करंजा. नंतर तिकडे हां, मग करंजा. गाबोली आहे. कशा गोल कापू? मधना कापायचा नाही हा का मधना कापायचे असेल तर. हां, मग तेच मी बोलते. काय बोध आहे मग काय तर घाण आहे. घाण असते पण काही करणार नाही. पुढे तुम्हाला विचारलं मी. बस कातीला धार आहे पण 1.25 टन जरा ना इथून नेला माझा 1.25 टन.
बाय राहिला कुठे करंजाला बाय कापा हा गाडी करून. करंजाची आहे मावशी हा? करंजाला राहिला हा. आपला घरी कापायचा आहे ना महाग आहे मच्छी आज पापलेट महाग. 400 700 छोटी कावलेट हे काल संध्याकाळी 500 रुपये होता. आता आम्ही हे 200 रुपयाची घेतली. हलवे घेतले. टाइली वाला टाइली वाला टाइली मस्त पातळ का मला नाही मिळाला तुला समजते नाही साफ करायचे आहे का? हे असं